घोडा तो उभा आहे ना. आज आम्ही दिलेला आहे कॉन्ट्रॅक्ट शुभांगी किर पेंटर यांना. हा काय? हा. तू काय करणार आहे? कलर तुलाच मारायचा आहे, मी फक्त कालवून देणार आहे. अरे वा वा वा. आमच्या इकडे कलर बघा कसा चाललाय. काल बघितला होता ना तुम्ही. पेंटर शोधतोय आणि सामान सगळं खाली पडलंय. शेवटी शुभांगी गिर पेंटर आलेले आहेत. किती पायऱ्या चढलेल्या आहेत? 1 2 तिसरी चढून दाखव. तिसरी नाही चढणार का? पाय धरतात आता. चलो नीचे आओ. मग आमचं पेंटिंगचं काम ते गेले जेवायला. आता ती लादी आहे ना, लादी पुसायची आहे. कारण आम्ही जर टाकी लावली तर लादी पुसायला नाही भेटणार. हो. तुटली का? काय तुटलं? खाली न तुटला? तुटला नाही रे. आता मी चाललो हिमालयाच्या चोटीवर. पत्रा देऊ का पहिला? लादीवर पत्रा फिरव पप्या त्या काळ्या. पेंट सुकला आहे का? पेंट सुकला नाही अजून. हा. एक तर माझी हाईट नाही, लगेच लागते वर. हा. सर्व पुसायचं आहे ना. आता मी आलोय हिमालयाच्या चोटीवर. कलर लागेल डोक्याला. इकडून सर्व दिसतं मम्मी आपलं घर. हा ना. कसं काय आहे. हा किचनचा अँगल इकडून मारला पाहिजे मम्मी. शूट इकडे गेला पाहिजे असं. वरना टॉप व्ह्यू दिसेल. भाई थोड़ा बना के ला मेरे को भी देना. भाई बनवा. त्याला बनवा. आता एक कांदे बघा. आधी दिल दाखवलीस? दिल दाखवलीस? नाही. आमची दिल बघा. होय दिल. दिल. दिलला पण व्हिडिओ मध्ये यायचं असतं. तर हे सर्व आमचं ह्याला म्हणतात पसारा. तर हे कांदे आहेत ना मम्मी, वरती काम चालू आहे ना. आता हे कांदे जरा झाक. काढ पडदा. लाल कांद्याचे सफेद कांदे झाले. आता आमच्या मार्केटमध्ये ना सफेद कांदे यायला लागलेत. 30 रुपये किलो सफेद कांदे. 30 रुपये किलो. तर तुला डायलॉग माहिती आहे मम्मी? जरा स्क्रीन मध्ये. एक कांदे की किंमत तुम क्या जानो, रमेश बाबू. असंच आहे ना काहीतरी. काय ते डायलॉग? मग तू दुसरंच काहीतरी लाव गे. तो डायलॉग येत नाही तर बोलू नको. एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानो है ना. मग आपण इकडे म्हणत एक कांदे की किंमत तुम क्या जानो. असं मी का म्हणतोय सांग? कारण मी त्यांना आज एक अशी रेसिपी दाखवणार आहे. सफेद कांदे. आपल्याकडे सबस्क्रायबर आले होते माहितीये. त्यांनी सफेद कांद्याची नाही, म्हणजे एका कांद्यापासून त्यांनी रेसिपी बनवली. ती लक्षात आली तुला? कोणती आली लक्षात? आता तुला पण नाही लक्षात. त्यांना पण दाखव. तू पण मग व्हिडिओ बघतो की ते एका कांद्यापासून त्यांनी पूर्ण रेसिपी बनवलेली. नमस्ते, मी श्वेता तुळसकर. मी आता नवीन डिश बनवत आहे, ऑनियन पनीर स्टफ. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. पनीर घ्यायचंय किसून. हा 100 ग्रॅम आहे. 100 ग्रॅम पनीर. आता हे पनीर किसून झालेलं आहे. आता मी कांदा कापायला घेते. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही करायचं. सर्वात आधी तर आपण दोन्ही आउटर काढलेले आहेत. आणि या मीडियम साईज ऑनियनचे तुम्ही 3 स्लाइस केली. 3 केलेत ना. तर आपल्याला हे रिंग काढून घ्यायची करायचे. आता हे रिंग्स कटिंग करून झालेले आहेत. आणि हे उलटी साईड घ्यायचे. हे पनीर किसलेलं आहे. आता यात मी सगळे मसाले टाकते. ही आमचूर पावडर आहे, ती जराशी टाकते कारण ते आंबटपणा येण्यासाठी. थोडीशी 2 चिमटी टाकली. हे पाव चमचा टाकले. थोडेसे काळं मीठ आहे, ते जरासं चवीला असं. ही जिरा पावडर आहे. गरम मसाला एकदम
जास्त नाही घ्यायचं एकदम फ्लेवरसाठी. एकदम थोडस. हा एकदम थोडं फ्लेवरसाठी. 1 चिमटी हा धना पावडर आहे. धना पावडर 1 चमचा घेतलाय. मी हे मसाला जास्त घेतलाय. अर्धा चमचा घ्या. थोडा हा थोडा. तर हळद पण जास्त नाही, अशी थोडी कसुरी मेथी घेतली. आणि हे आपलं साधं मीठ पण घ्यायचंय थोडस. आता आपल्या बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती मिक्स करायची. एक सांगते, गंमत सांगते. लग्नाच्या आधी आम्ही, माझा भाऊ, मी, आम्ही राहायचो आणि आई वडील गावाला जायची. मग तेव्हा मला चपाती करायला जमायची नाही, बिलकुल यायची नाही. लग्नाच्या अगोदरच्या काय? हा, पण तरी पण ते करावं लागायची, ट्राय करायची. हा हा. मग माझ्या मैत्रिणी येऊन बसायच्या घरी, कोण नसायचं म्हणून. तर माझा 2 नंबर भाऊ येऊन मला बोलायचा, सगळ्या म्हणजे मैत्रिणींना मुद्दाम सांगायचा की आज आमच्याकडे खाकरा आहे. ती चपाती एवढी कडक व्हायची की खरंच खाकरासारखी व्हायची. अच्छा. मला ते हसायला येते, तेव्हा राग यायचा. आणि आता नाही, आता मी खरंच खूप छान चपाती बनवते. हे आता मिक्स झालेलं आहे. आपल्याला स्टफिंग भरायचं आहे. हे थोडस असं भरलं का परत मध्ये आहे ना चीज भरू शकतो. हे आता आपल्याकडे चीज आहे ना, मोझरेला चीज आहे, ते तुम्ही भरून दाखवा. मी पहिला आधी थोडस भरलं. हा थोडस, म्हणजे ते चीज बाहेर यायला नाही पाहिजे, असं व्यवस्थित भरून घ्यायचं आधी. आता हे मी चीज, आणि चीज कसं ते खाताना ते असं छान असं येतं, पिझ्झा खाताना कसं होतं. त्याच्यावरती परत स्टफिंग भरायचं. हा परत भरायचं आणि असं भरायचं की ती बाहेर पडता का म्हणे, दाबून भरायची. हा जरा खोलगट कांदा असेल ना असा जास्त असा, तरच त्यात चीज भरा, म्हणजे त्यात स्टफिंग जास्त राहून ते बाहेर येणार. म्हणजे ह्याच्यात आपण नाही भरलंय ना. हा, यात छोट्या छोट्याच्या मध्ये नाही भरलंय, कारण ते स्टफिंग त्याच्यात जास्त पाहिजे असतं. त्याला नुसतं पनीर पाहिजेच नाही. जे नॉनव्हेज खाणारे असतील ना, त्यांनी काय करायचं, अंड्याची बुर्जी करायची आणि बुर्जी यात स्टफ करायची. आणि आपण मैदा घेणार आहे ना आपल्याला डीप फ्राय करायला, हे मैदा ना. हा, तर त्याऐवजी अंड घेतलं कच्चं तरी चालेल, आणि त्यात आपण मीठ आणि काळी मिरी टाकायची. म्हणजे व्हेज बनवणाऱ्यांसाठी हे व्हेज आणि नॉनव्हेज बनवणाऱ्यांसाठी अंडी. आता मी मैद्याची पेस्ट करून घेणार आहे आणि त्यात आपल्याला काळी मिरी पावडर टाकायची थोडीशी. हा थोडीशी, जास्त नाही. आणि मीठ टाकायचं चवीनुसार, कारण आपल्या त्यात पण आहे ना मीठ, त्यामुळे थोडं टाकलं तरी चालेल. जास्त पातळ पण नाही पाहिजे आणि जास्त जाड पण नाही पाहिजे. ते आपली परफेक्ट झालेली आहे. आता मी हे मैद्याच्या पेस्ट मध्ये भिजवून घेणार आहे. या रेसिपी मध्ये असं नव्हतं ना की खालून ते पडतं किंवा नाही बिलकुल नाही पडते. हा एकदम ठीक झालं. आणि हे ब्रेड क्रम्ब मध्ये ना असं फिरवताना आपण असं दाबायचं, थोडंसं प्रेस करायचं स्लाइटली, कारण ह्याला डबल कोटिंग द्यायचंय. आता आपल्याला हा एवढा शेक आहे, नंतर तळल्यावर आणखीन जरा ते लावून ब्रेड क्रम्ब लावून परत त्याच्यात तुम्ही डिप केलं आणि परत हा ह्याला डबल कोटिंग परत एकदा 2 वेळा करायचे प्रत्येकाला. 2 वेळा करायचं. हातावर जरासं असं शेप रोल प्रेस सर्व करायचं ना त्याला. हे आता आपल्याला डीप फ्राय करायचे ना. हे बघा, एका कांद्यात असं वाटत नाही. हा, एका कांद्याच्या रिंग मध्ये नाही वाटत ते, असं वाटतं काहीतरी मोठं आपण काहीतरी. हा, तिथे आपण 5-6 मिनिटं तळली सर्व, असे काढून घेतले ना आपण सर्व. आणि फुगले आहेत बघ किती. आता मी कटिंग करून दाखवते, म्हणजे आणखीन ते कळेल की आतमध्ये स्टफिंग कसं वाटतं. बघा किती कुरकुरीत आहे ना. आवाज पण येतोय कुरकुरीत, आणि गरम गरम वाफ आले बघा. वा वा वा, भारी वाटतंय ते. आणि हे पण मुलांसाठी, पार्टीसाठी खरंच खूप छान डिश आहे. खरंच करून बघा, नक्की ट्राय करा, खूप छान डिश आहे. पण विदाउट सॉस जरा टेस्ट करून दाखवते सर्वात आधी ते कशी झाली. चला एक साथ खाऊया. पण 3, 2, 1 खा. वरतं तर एकदम कुरकुरीत आहेत आणि कांदा येतोय ना तेव्हा अजून टेस्ट वाढते त्याची, है ना. आणि त्याच्यात आपण स्टफ केलंय त्याच्यामुळे अजून छान वाटतंय. म्हणजे त्याच्यात ट्रिपल चव येते. एक तर आपल्या वरच्या कोटिंगची, मध्ये स्टफिंग येते, नंतर कांद्याची पण चव येते. पार्टीसाठी तर बेस्ट आहे ही, आणि कॉम्पिटिशन साठी सुद्धा बेस्ट आहे ही.
खरंच म्हणजे प्राइस जिंकेलच कोणी. आम्ही दिलला भेटायलाच आली. ऍक्च्युली तिथं दिलचं चित्र आहे ना, हा हा ते खरंच खूप छान आहे. कशी झोपली बघ एकदम बिंदास. मला आता देते बघा. हा हा